नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे नॉनव्हेज प्रेमींसाठी आज आपण एक झणझणीत रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे प्रॉन्स मसाला। तर सर्वात अगोदर आपण त्याचं मॅरिनेशन करून घेणार आहोत। तर इथे मी अर्धा किलो कोलंबी घेतलेली आहे, त्याचं वरचं कवर व त्याचा जो दोरा असतो मधला तो सुद्धा काढून घेतलेला आहे। आता मॅरिनेशनसाठी मी इथे हळद आणि मीठ घेतलेला आहे। हळद हाफ टीस्पून आणि मीठ सुद्धा हाफ टीस्पून घेतलेला आहे। तर आता आपण हे यावरती टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित चोळून घेऊया। सर्व कोलंबीला आपण हळद आणि मीठ व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। आता आपण ही 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। प्रॉन्स मसाला तयार करण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, लांब असे पातळ उभे। 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत। 1 मूठभर कोथिंबीर, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। 2 इंच अद्रक बारीक चिरून घेतलेला आहे। गॅसवरती मी एक भांड गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल सुद्धा गरम करून घेतलेला आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यावरती कांदा टाकून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया। कांदा आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया। यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल। आणि लसूण सुद्धा लगेचच ॲड करूया। आता आपण हा एक साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित एकजीव झालेले आहेत आणि मस्त शिजलेले सुद्धा आहेत। आता आपण याचा गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया। जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपला थंड होते तोपर्यंत आपण कोलंबी तळून घेणार आहोत। तर मी सेम पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेला आहे। तर मी 4 टेबलस्पून तेल इथे घेतलेला आहे। आता आपण कोलंबी यामध्ये काढून घेऊया। गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि हे 4 ते 5 मिनिटांसाठी व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचे आहे। कांदा टोमॅटो थंड झालेला आहे। आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत। तर इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, तर त्यामध्ये काढून घेऊया। यामध्येच आपण अद्रक, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहोत। मिक्सरला वाटून घेऊया। तर इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे। कोलंबी आपण तेलावरती मस्त तळून घेतलेली आहे। आता आपण ही काढून घेऊया। तर सेम बाउलमध्ये मी ही काढून घेते। कोलंबी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। आता आपल्याला उर्वरित कोरडे कोणते मसाले लागणार आहेत ते आपण बघून घेऊया। इथे मी 1/4 टीस्पून हळदी पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे। सेम भांड्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे। आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यावरती काढून घेऊया। आता आपण हे वाटण 4 ते 5 मिनिटांसाठी किंवा तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेऊया। वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये कोरडे मसाले आणि मीठ टाकून घेऊया। तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ॲड करू शकता। आता आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत।
मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे। आता आपण तळून घेतलेली कोलंबी यामध्ये काढून घेऊया, एकजीव करून घेऊया। आता आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये ॲड करून घेते। आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि मीडियम गॅसवरती एक 8 ते 10 मिनिटांसाठी ही कोलंबी शिजवून घेऊया। साधारणतः 8 ते 10 मिनिट झालेले आहेत, तर झाकण उघडून बघूया। मस्त सुगंध सुटलेला आहे। आता आपण कोलंबी शिजली आहे की नाही ते चेक करणार आहोत, तर एक कोलंबी मी काढून घेते। तुटली जाते म्हणजे इथे आपली कोलंबी शिजलेली आहे आणि तरी सुद्धा छान आलेली आहे। तर मी एवढी दाटसर याची ग्रेव्ही ठेवून घेतलेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि फटाफट याची प्लेटिंग करून घेऊया। बहुतेक लोकांचा आवडता मासा म्हणजे कोलंबी, कारण कोलंबी चविष्ट तर असतेच आणि त्यात काटे देखील नसतात। कोलंबीच्या विविध प्रकारच्या रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेतच, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही त्या बघू शकतात। आजची आपली प्रॉन्स मसालाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।